पडला बघा, एक नंबर वातावरण असं सध्या. सकाळचा रात्रीची थंडी आणि सकाळचा पाऊस. आता दुपारच्या पुढे पाऊस चालू होता. मी पुढेच बघतो. एक नंबर. सध्या कोकणात अशी परिस्थिती आहे मस्तपैकी. दुपारी 12 वाजता आम्ही थंडीचा अनुभव घेतो आणि 3 वाजल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत परत आम्ही पावसाचा अनुभव घेतो. बघा बघा आंबोले इथे येईल